आपण डिटर्जंट आणि कपड्याचा साबण भरपूर लावतो. धुवून काढताना मात्र तितक्या वेळेला आपण ते खळखळून धुवून काढत नाही. त्यामुळं कपडे धुणे किंवा अंग धुणे यामध्ये सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आम्ही बघतो त्वचारोग तज्ञ म्हणून, की अंगावर राहिलेला साबण त्यामुळे त्वचा कोरडी पडते, त्वचेवर ॲलर्जी येते, रिएक्शन येते आणि बऱ्याचदा ते का झालं कळतच नाहीये. म्हणजे त्वचेवर लावलेला साबण पुरेसा धुवून काढला नाही आणि कपड्यामध्ये असलेला साबण तो धुवून नाही काढला, त्यामुळे जेव्हा घाम येतो तेव्हा तो साबण ओला होतो, त्वचेला चिटकतो आणि ॲलर्जी यायला लागते. त्यामुळे बगलेमध्ये बऱ्याचदा रॅश येते. कंबरेवर जेव्हा म्हणजे ॲलर्जिक रॅश येते, तेव्हा ही त्वचेवर ॲलर्जी आली कुठून? काहीच कळत नाही. ती कपड्यामध्ये शिल्लक राहिलेल्या साबणातून यायला लागते कधी-कधी. त्यामुळं साबण लावणं जेवढं आवश्यक आहे, त्यापेक्षा जास्त धुवून काढणं आवश्यक आहे.